नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत कोबी भजे। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। कोबीचे भजे बनवण्यासाठी आपण इथे एक बाउल घेतलेला आहे आणि 1 वाटी बेसन पीठ घेतलंय। हिरा बेसन पीठ आहे, हे चाळून घ्यायचंय। आता आपण हे साइडला ठेवूया। मी मिक्सरचा एक भांडा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण 4-5 हिरव्या मिरच्या घालायच्यात। हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता। अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा यामध्ये। अर्धा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मी इथे। आता आपण हे मिक्सर मधून बारीक करून घेऊया। आता हे बारीक झालेलं आहे। आता आपण या बेसन पिठामध्ये मिक्सर मधून काढलेली मिरची वगैरे टाकून घेऊया। हळद पावडर घालूया थोडीशी। साधारण अर्धा चमचा घातली मी। चवीपुरतं मीठ घालायचंय। बारीक चिरलेली कोथिंबीर, मिक्स करून घेऊया। आता पाणी घालायचं यामध्ये, लागेल तेवढंच पाणी घालायचंय। पिठाची कन्सिस्टन्सी पाहून पाणी घालायचंय। अजून थोडं घालूया। गाठी वगैरे काही ठेवायचं नाहीये। आता आपलं पीठ मिक्स करून झालंय। यामध्ये 2 चिमूट सोडा घालायचा आहे। मिक्स करून घ्यायचंय। आता आपण याला 5 मिनिटं रेस्ट देऊया। पीठ आपलं भिजतंय तोपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवूया। इथे मी एक कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी। तेल घालून घेऊया त्यामध्ये। तेल आपलं गरम होतंय तोपर्यंत आपण पुढची स्टेप करूया। इथे मी कोबी धुवून घेतलाय। असं कट करून घ्यायचंय। अशा लांबसर त्याच्या स्लाइड झाल्या पाहिजे। कोबी आपला कट करून झालाय। असं लांबसर कट करून घ्यायचंय। आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया। एक वाटी बेसन पिठासाठी मी अर्धा वाटी कोबी घेतलाय इथे। आता या बेसन पिठामध्ये आपण बारीक केलेला कोबी घालून घेऊया। मिक्स करून घ्यायचा चांगला। आता आपण फ्राय करून घेऊया। तेल आपलं गरम झालंय। आता आपण कोबीचे भजे तळून घेऊया। तुम्हाला हवे तशा साईज मध्ये तुम्ही कोबी भजे बनवू शकता। चॅनलला सबस्क्राइब नसेल केलं तर करून घ्या।
भजी आपण उलटून घेऊया. भजे आपले उलटून झालेले आहेत आणि खूप मस्त असा कलर आलाय आपल्या भज्यांना आणि सुगंधही छान सुटलाय मैत्रिणींनो. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा कमेंट बॉक्स मध्ये तुमचे भजी कसे झाले. आता आपण आपले कोबी भजे काढून घेऊया. मस्त झालेत आपले कोबी भजी. अशा प्रकारे आपण सगळे भजे तळून घेऊया. अशा प्रकारे आपले कोबी भजे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. थँक्यू.